साड्यांच्या दुकानात काम करणाऱ्या एका विक्रेत्याला जबड्याचा कॅन्सर झाला. उपचाराचा भाग म्हणून त्याचा जबडा काढावा लागणार होता. मात्र हा तरुण साड्यांच्या दुकानात कामाला असल्याने सतत ग्राहकांशी संवाद ही गोष्ट अपरिहार्य होती. व्यवस्थित बोलता येत नसल्याने आपल्या नोकरीचं काय होणार असा प्रश्न त्याला आणि पत्नी व घरातील इतरांना सतवत होता. या तरुणाची केस डॉक्टर कल्याणी गेलडा यांच्याकडे आली. डॉक्टर गेलडा यांनी ही किचकट शस्त्रक्रिया अतिशय कौशल्याने तर केलीच, पण त्याचबरोबर नंतर त्या तरुणाला स्पीच थेरपीही दिली. डॉक्टर गेलडा यांच्या स्पीच थेरपीमुळे तो तरुण आता ग्राहकांशी चांगल्या प्रकारे संवाद साधू लागला. त्याचा उघड्यावर येणारा संसार वाचला. डॉक्टर कल्याणी गेलडा यांच्या रुग्णसेवेची दखल घेऊन दैनिक प्रभातने त्यांना सुपर वुमन पुरस्काराने सन्मानित केलं. यानिमित्ताने डॉक्टर गेलडा यांच्याशी साधलेला संवाद. नमस्कार, मी डॉक्टर कल्याणी गेलडा. मी आज या कार्यक्रमाबद्दल असं सांगू इच्छिते की हा कार्यक्रम त्यांनी जो आत्ता अरेंज केलेला आहे ग्रास रूट लेवलला, ज्या महिलांचा त्यांनी ॲप्रिशिएशन केलेला आहे, ज्यांचा सत्कार केलेला आहे, ते खूप कौतुकास्पद आहे. थँक्यू सो मच दैनिक प्रभात. तर जे भोरवरून महिला आहेत, ज्या काही बारामतीवरून महिला आहेत, तर या सगळ्यांचा त्यांनी जो सत्कार केलेला आहे, एवढा सर्वे करून या महिलांना शोधण्याचा खूप मोठं काम जे आहे ते दैनिक प्रभात यांनी केलेलं आहे. थँक्यू.